आज आपण कुकरमध्ये वरण भात कसा करायचा ते पाहूया। हा व्हिडिओ स्पेशली नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलांसाठी आहे। यामध्ये एका व्यक्तीसाठी वरण भात कसा बनवायचा आणि किती बनवायचा ते परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे। म्हणून हा व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये बनवत आहे। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। हे अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत। एका बारीक छिद्राच्या चाळणीमधून चाळून घेऊ। कधी कधी यामध्ये कचरा वगैरे असतो किंवा एका ताटामध्ये घेऊन निवडून घेतलं तरी चालेल। ही पाव कप तुरीची डाळ आहे, ही पण चाळून निवडून घेऊ। तांदूळ आणि डाळ 2 ते 3 वेळेला हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। एवढे तांदूळ आणि डाळ एका व्यक्तीच्या एका वेळेसच्या जेवणासाठी पुरेसे आहे। आता यामधलं पाणी काढून घेऊ। असं 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। हा 3 लिटरचा कुकर घेतलेला आहे। यामध्ये आपण वरण भात करू शकतो, खिचडी, पुलाव असं काहीही करू शकतो। यासाठी हा छोटा कुकर मी घेतलेला आहे। कुकरमध्ये असं स्टँड ठेवून घ्यायचं आहे किंवा याऐवजी अशी प्लेट ठेवली तरी चालेल। आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ किंवा यामध्ये प्लेट ठेवलेली असेल तर प्लेट बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे। आता यामध्ये अगोदर डाळीचा डबा ठेवून घेऊ, कारण डाळ शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे डाळीचा डबा खाली ठेवायचा आहे। यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेऊ। जेवढी डाळ असेल त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे। आता या डब्यावर तांदूळाचा डबा ठेवून 1 कप पाणी टाकून घेऊ। जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे। कधी कधी तांदूळ जुना असेल तर थोडं पाणी जास्त लागू शकतं। तुम्ही एकदा बनवून पहा। जर भात खूप मोकळा वाटला तर दुसऱ्यांदा करताना थोडं पाणी जास्त टाका। आता यावर 1 प्लेट झाकून ठेवू। कुकरचं झाकण लावण्यापूर्वी झाकणामध्ये रिंग लावलेला आहे की नाही ते चेक करूनच झाकण लावायचं आहे। कुकर गॅसवरती ठेवून गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि 1 शिट्टी करून घ्यायची। 1 शिट्टी झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे वरण भात छान शिजेल। कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। गॅसचा फ्लेम बंद करून कुकर 10 मिनिट थंड करून घेऊ। 10 मिनिट झालेले आहेत। कुकर थंड झालेला आहे। यातली वाफ पूर्ण निघाली का ते चेक करून घेऊ। वाफ पूर्ण गेलेली आहे। कुकरचं झाकण काढून वरण भात काढून घेऊ।
भात आणि वरण छान शिजलेलं आहे. आता वरणामध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊ. अर्धा टीस्पून मीठ आणि पाव टीस्पून हळद टाकून घेऊ. चमच्याने वरण असं घाटून घेऊ. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. जर साधं वरण भात खायचा असेल तर तुम्हाला जेवढं पातळ वरण करायचं असेल तेवढं करू शकता. हा आपला साधं वरण भात तयार आहे. आता यावर साजूक तूप टाकून यासोबत लोणच्याची फोड आणि लिंबाची फोड घेऊन खायचा. खूप मस्त लागतो. आता याच वरणाचं फोडणीचं वरण करूया. पॅन गरम झालेला आहे. यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी तडतडली की थोडंसं जिरं टाकून घेऊ. गॅसचा फ्लेम लो करून 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता यामध्ये 1 छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकून घेऊ. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊ. आता यामध्ये पाव टीस्पून लसूणची पेस्ट टाकून परतवून घेऊ. कांदा आणि लसूण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. कांदा आणि लसूण छान झालेला आहे. आता यामध्ये 1 छोटासा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ. टोमॅटो 1 मिनिट परतवून घ्यायचा आहे म्हणजे छान नरम होईल. आता यामध्ये थोडासा गरम मसाला, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. अर्धा टीस्पून धने जिरे पावडर टाकून मिक्स करून घेऊ. आता यामध्ये साधं वरण टाकून आपल्याला वरण जेवढं पातळ पाहिजे असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. साध्या वरणामध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळे यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. वरणाला उकळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम लो करून 1 अर्धा मिनिट आपल्याला हे वरण उकळून घ्यायचं आहे. आपलं हे फोडणीचं वरण तयार आहे. गॅसचा फ्लेम बंद करून काढून घेऊ. हा आपला फोडणीचं वरण आणि भात तयार आहे. यावर तूप टाकून खायचं खूप मस्त लागतो. तूप भात लोणचं किंवा दही भात लोणचं सुद्धा खूप छान लागते. हा व्हिडिओ तुम्ही नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांना फॉरवर्ड करू शकता आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.